नमदेवरायांच्या मागणीत मोठी गंमत आहे का? अकल्प आयुष्य एका माणसाला नाही मागितलेलं, अकल्प आयुष्य मागितलंय कोणाला? कुळाला. कारण माणसाच्या आयुष्याची मर्यादा महाराजांना माहित नाहीत का? अल्प आयुष्य मानव देह शतगणिले ते अर्ध रात्र काय, मध्ये बालत्व पिडा रोग क्षय, काय भजनाशी उरले ते पायगा. मला म्हणायचं काय, संत कधीही प्रकृतीच्या व्यवस्थेमध्ये प्रकृतीच्या रचनेत ढवळाढवळ करत नाही, ते जसं आहे तसं त्याला सामोरे जातात. मग 100 वर्ष आयुष्य हे मानवाला सांगितलेलं आहे, मग 100 वर्ष आयुष्य मानवाला सांगितलंय तर मग मध्येच महाराज अकल्प कशाला म्हणतील? विठ्ठला विठ्ठला. अकल्प आयुष्य हे माणसाला नाहीये, अकल्प आयुष्य त्या कुळाला आहे. कोणत्या कुळाला? जे कुळ हरीच्या दासाला जन्माला घालत. कारण आपल्यामध्ये काही काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या जवळ असल्या तरी आपल्यामुळे नसतात. मी सांगतो ते आपण लक्षात घ्या, असतात आपल्या जवळ पण त्यांचं असणं आपल्यामुळे नाही, त्याला दुसरं कोणतरी जबाबदार असतं. म्हणजे सांगतो मी तुम्हाला, मुलगा जर पक्का आगाऊपणा करत असेल तर मुलाजवळ तो जो दोष आहे तो त्याच्या जवळ आहे पण त्याच्यामुळे नाही. तो कोणामुळे आहे? तो त्याच्या आईमुळे आहे असं शास्त्र म्हणतं. उन्मादो मातृदोषेन. आगाऊपणा कोणाजवळ आहे? मुलाजवळ. पण मग आला कोणाकडून? ते म्हणजे आईकडून. बर, आगाऊ कोण आहे? बोला, मुलगा. त्याच्यात तो अवगुण कोणामुळं आला? आईमुळं. मुलगानी आगाऊपणा केल्यावर त्याला बदडवते कोण? विठ्ठला. आई त्याला पाठीत असा धपाटा ठेवते, मेला लय आगाव झालाय, आता तू तुझ्यामुळेच झालाय, फक्त त्याला श्लोक माहित नाही म्हणून बरं आहे. शास्त्र म्हणतंय, मी म्हणत नाही. मुलगा ढ बुद्धीचा असला तर तो त्याच्या स्वतःमुळेच ढ बुद्धीचा नसतो. शास्त्र म्हणत त्याच्या वडिलांमुळे तो ढ बुद्धीचा असतो. पितृदोषेन मूर्खता. बरं, मग त्याच्या प्रगती पुस्तकावर सही करायला कोण आडीबाजी करतो? बाबा, आणि जर हा श्लोक पोरांना माहित झाला तर ते नापास झाल्यावर बाबालाच शोधत येतील, तुझ्यामुळे नापास झालो. विठ्ठला. किती कोणी चांगलं काम करायला घेऊ द्या पण कधीच कोणाला चांगल्या कामात मदत करणार नाही.
अशी प्रवृत्ती माणसात जी असते ती त्याच्या घराण्याचा फॉल्ट असतो, कुळाचा फॉल्ट. ते मदत तर करत नाही, उलट तिथलं काहीतरी बिघडवून टाकतात, तिथलं बिघडवतात. मला कोणी विचारलं सत्ता धरल्यानंतर तो बंद पडावा यासाठी प्रयत्न करणारे लोक कसे काय? खरेदीला जातो तर निम्मेच पावते आणतो, निम्म्या कुठे जातात कळत नाही, असं का होतं? हे मधल्या मध्ये काय गडबड कशामुळे? हे याचा हे याचा शास्त्रार्थ काय? मी त्याला म्हटलं साहेब वा की जेव्हा एखादं सत्कर्म आणि सत्कार्य घडतं तर त्याच्यातही बारीक बारीक दोष घडतातच ना. तुम्ही स्वयंपाक जेव्हा बनवता तेव्हा जीव हत्या होत नाही का? नॉनव्हेज बनवतानाच मी म्हणत नाही, प्युअर व्हेज बनवताना सुद्धा जीव हत्या होते. कुठून सुरुवात करा तुम्ही. टोपामध्ये चावूल घ्या आणि मग पाणी ओतल्यावर तरण तलाव कोण पोपेटा तो तर आलं ना बर. भाजी कधी कधी एखादी अळी त्यात राहते बर. ते शेतात ज्या पिकवलं ते पिकवताना तिथं अनेक जीव मारले गेले असतील, कधी गांडूळ तुडवला गेला असेल, कधी काय कधी काय. बांध पोखरतो म्हणून राग काढतात लोक कोणावर? जाऊ द्या आता विठ्ठल. म्हणजे आपण जे जेवण जेवतो त्यात अनेकांचे दोष आणि पाप आहेत. मग तसं सप्त्यात सुद्धा घडत असेल, मग सप्त्यात घडलेले ते जे दोष आहेत ते कोणाच्या तरी अकाउंटवर चढले पाहिजेत म्हणून सप्ता हाणून पाडण्याची बुद्धी होते, त्याच्या अकाउंटला डिपॉझिट होत. विठाला त्या आजीवलीला एवढा मोठा उत्सव चाललाय आणि काय एका बाईला बुद्धी सुचली आणि काहीतरी कमेंट पोस्ट करत बसली, हे का झालं? तेवढ्या मोठ्या कार्यात आता जे काही चुकीचं होईल ना ते या बाईच्याच अकाउंटला. विठाला तस काही चांगलं करायला घ्या ती माणसं मदतीला येत नाहीत. ती देत तर काहीच नाहीत पण कोणाला देऊ देत नाही. वर्गणी नाही द्यायच्या कोणी आपण? हा आपला नाव घेतले का ते यार? काय माणूस आहे, देवाचं कार्य आहे ते. हा कुळातला प्रॉब्लेम असतो. एखादा माणूस वेगवेगळ्या प्रांतात जातो, धंदे बदलतो पण वांदे नाही त्याची बदलत. कुठे आहे हा प्रॉब्लेम? कपाळ हे उणे काय करू, त्याच्या नशिबातच फॉल्ट असतो. तो जिथं जाईल तिथं धडकत राहतो, त्याला काय करावं काही सुचेच ना. हे जसं वाईट आहे ना तसं चांगलं सुद्धा असतं बरं का. मुलगा जर सुशील सुस्वभावी विनम्र सदाचारी जन्माला आला तर समजायचं हे त्याच्यात आईमधून उतरलंय. साने गुरुजी, साने गुरुजी का? त्याच्या मागे श्यामची आई उभी आहे. विठ्ठला हा प्रश्नच आहे. खालीमान घालून चालत जा हे मुलीला शिकवणाऱ्या आया आहेत, पण मग तू रस्त्याने नीट चालत जा हे मुलाला सांगणाऱ्या आया पण पाहिजेत. मुंबईत दोन्ही पण पाहिजेत. विठ्ठला ही सुशीलता जी आहे. हा स्वामी विवेकानंदांचं जीवन असं का? कारण माता भुवनेश्वरी पिता विश्वनाथ दत्त, त्यामुळेच ते संततीचं मोठेपण आहे. बहिणाबाई चौधरी काही शिकलेल्या नव्हत्या, त्यांचे सुपुत्र सोपानदेव चौधरी, दोघांच्या कविता आपण अनुभवल्यात. सोपानदेव चौधरींना काव्याची प्रेरणा आईकडून आहे. मन वडाय वडाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर. त्या सोपानदेव चौधरीने एकदा आपल्या आईला विवेकानंदांचा फोटो दाखवला, फेटा बांधलेला मस्त लावण्यवान रुपड होत त्यांचं, तेजस्विता होती चेहऱ्यावर, नेत्रामध्ये एक सामर्थ्य होत दृष्टीमध्ये. विवेकानंदांचा असा फोटो पाहिला आणि बहिणाबाई काय म्हणतात सोपान देवाला? अरे सोपाना आज देवानी फेटा बांधलाय. विठ्ठला
कडून येते आणि लक्षात ठेवा आज त्याच घरातली नवी पिढी चांगलं वागते ज्या घरात आईने संस्कारांचं बीजारोपण केलंय सुशीलो मातृपुण्येन चातुर्य व्यवहार कौशल्य पितृपुण्येन चतुरता मुलगा हुशार आहे शार्प आहे वडिलांची पुण्य आई आहे जिथं जातो तिथं नाव काढतो हे त्याचं स्वतःचं कपाळ आहे आणि जगाला सतत काही देण्याचं काम करतो ही त्याच्या कुळाची पुण्याई आहे नामदेव राय कुळाला आयुष्य का मागतात ही कुळ चालली पाहिजेत ही निर्वंश होता कामा नयेत कारण जगाला काही देण्यासाठी हे लोक जन्माला आलेत विठ्ठला आणि हरिदासा कडून जे जगाला जात तेवढा आणि तसं कोणीच देऊ शकत नाही ज्ञानोबारायणा विचार हरिभक्त जगाला काय देतो जे पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊनी आपुलिया हाती रिगाला भक्तिपंथी जगा देत अरे जो मोक्ष तप करूनही मिळत नाही तो मोक्ष आपल्या हातात घेऊन अशा दारादारानं पंक्ती घालून आणि वाढायचं काम जे करतात संत उदार उदार संत उदार उदार संत उदार उदार भरले अनंत भांडार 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 हे लोक देणारे तुका म्हणे मंगळ आता कोण दाता याहुनी आपल्या समाजात झालेल्या श्रीमंतांची संख्या काही थोडी थोडकी नाही पण मग भिंतीवर फोटो सावराम महाराजांचाच का विठ्ठल कारण सामान्य माणसं भौतिकातलं देतात आणि साधू महात्मे अलौकिकातलं आणि अध्यात्मातलं देतात त्यामुळे ही जी देणारी कुळ आहेत ना आणि तो त्या त्या मातीचा गुण असतो असं म्हणतात खऱ्या गायकाच्या घराण्यामध्ये जन्माला आलेलं पोरग रडताना सुद्धा सुरात रडत का त्या वंशामध्ये सूर इनबिल्ट असतो त्याला बाहेरून कुठून आणण्याची गरज नाही त्याच्यामध्ये ते जेनेटिक आहे इनबिल्ट आहे त्याला भजन करा असं सांगण्याची गरजच नाही आमच्या भिवंडीला थोर संत झाले भाऊ राया शांताराम भाऊ जयवंत ते तिथल्या सेवेकऱ्यांच्या पोरांना म्हणायचे अरे पोरानो तुम्ही उत्सव जरी नाही केला ना तरी महाराज तुमच्या मानगुटीवर बसून करून घेतील विठ्ठला अजून सोपं सांगू तुम्ही वेगवेगळ्या परिस्थितीने वेगवेगळ्या वळणाला जरी गेले तरी तुमच्या घराण्याचा जो मूळ पिंड आहे तो कधी ना कधीतरी वर येतोच तो कधी ना कधीतरी जागा होतोच कोणत्या ना कोणत्या क्षणाला ते कामाला येतं ती व्यक्ती ते कार्य करू लागतं ते करू लागत कारण तुमच्या ते आत आहे ना वैकुंठवासी सावळाराम महाराजांच्या समोर वैकुंठवासी वासुदेव महाराजांनी कीर्तन केलंच नाही पण महाराज वैकुंठवासी झाल्यानंतर जेव्हा जबाबदारी आली तेव्हा त्याच वासुदेव महाराजांनी रोज 3 कीर्तन केली ना विठ्ठल विठ्ठल वासुदेव महाराजांच्या नंतर काय होईल हा प्रश्न पुढा उभा राहिला सिद्धार्थ महाराज चेतन महाराजांना कीर्तन करणंच आहे त्यांनी नाही म्हटली तरी देव त्यांच्याकडून ती करून घेईल कारण त्या कुळाची योजना त्यासाठी असते
नमदेवराय म्हणतात जगाला भक्तीचा मार्ग सांगावा, जगाला कल्याणाची दिशा द्यावी यासाठी. आणि एक नियम सांगतो आमच्या गुरुदेवांनी सांगितलेला आहे, ज्या घरी तीन पिढ्या सतत भजन झालं त्या घरी चौथ्या पिढीत संत जन्माला येतो. विठ्ठला तुम्ही तीन पिढ्या प्रामाणिक भजन करा, तुमच्या अहो साधू सुद्धा कुल शोधतच असेल ना. अजून सोपं सांगू का, बंगालमध्ये कामार पुकूर नावाचं गाव होतं, कामार पुकूर. कामाख्या आख्यान माहीत झाल्या, आख्याना कामाख्या. त्या कामार पुकूरला एक ब्राह्मण जोडपं राहायचं, पण अत्यंत सत्वशील, सत्य वाक. पूर्वी खरं बोल असं ब्राह्मणाला म्हणणं देखील शिवी दिल्यासारखं वाटायचं. का? ब्राह्मण म्हणजे तो खरं बोलणारच. एखादा माणूस लग्नाला आला आणि जर तुम्ही त्याला म्हणाले आंघोळ करून ये जा किंवा आंघोळ केलीस का, हा अपमान नव्हे का त्याचा? मला विचारतो आंघोळ केली का, म्हणजे एवढा विस्कटलेला दिसतो का? तो सत्यवाहक होते ते. झालं असं, एका व्यवहारात त्यानं साक्षी ठेवलं गेलं, एकाने दुसऱ्याकडे पैसे दिले, पण ज्या व्यापाऱ्यांनी ज्या सावकाराकडे पैसे दिले त्या सावकाराने नंतर हात वर केले. तो व्यापारी म्हणाला पण या सगळ्याला जे जोडपं साक्षी होत त्यांना भेटू आपण. त्या सावकाराने त्या ब्राह्मण जोडप्याला धाक दिला, माझ्या बाजूने नाही बोलले तर खबरदार, माझ्या वार्डात आहे तुमचं घर. या फक्त तुम्ही कुठली परमिशन घ्यायला, बघा दाखला देतो का. त्यांच्या पुढे प्रश्न उभा राहिला, का जर आपण खरं बोललो तर हा बाबा आपल्या मांगुटीवरच बसलेला आहे, जळात राहून माशाशी वही, आणि जर खोटं बोललो तर आपल्या कुळात कैक पिढ्या कोणी खोटं बोललेलं नाही, करायचं काय? निर्णयाची अडचण आहे ना, काही काही वेळेला अडचणी प्रत्येकाच्या जीवनात निर्माण होतात. मला एक जण म्हणाला महाराज आई सांगत का माझ्या जीवात जीवाशेपर्यंत माळ घालू नको, काय करू? सोबदार काय करायचं? आई म्हणते माझ्या जीवात जीवाशेपर्यंत माळ घालू नको, आणि तुम्ही तर तशी बसून देत नाही. काय पाटील, बरोबर आहे ना? तुम्ही तर तशी बसून देत नाही. मी म्हटले बघ आई काय सांगते ते नको ऐकू, माऊली काय सांगते ते ऐक. विठ्ठला दोन धर्म एकत्र आले विरोधात एकमेकाच्या, काय करायचं? महाराज त्या जोडप्याने रात्रभर विचार केला, रात्रभर खोटं बोलायचं तर खरं बोलायचं, खोटं बोललं तर सगळं वाचतं पण सत्व निघून जातं, खोटं खरं बोललं तर सत्व राहील पण सगळं बाहेर काढून दिलं जाईल. पहाटे निर्णय झाला, जे दिसत होतं ते अंधारामध्ये होतं नव्हतं, ते किडूक मिडूक बोचक्यात गुंडाळलं, आपल्या राहत्या भरल्या वाड्याला दोघांनी प्रणाम केला आणि रातोरात निघून गेले पुढच्या गावाला. का? फक्त एक वाक्य खोटं बोलावं लागत होतं, तेवढ्यासाठी ते बोलायचं नाही हे ठरवल्यानं सगळं सोडून दिलं, सगळं सोडून दिलं. माझं म्हणणं त्याच्या पुढे आहे, आता त्याच जोडप्याच्या पोटी रामकृष्ण परमहंस जन्माला आले. विठ्ठला कोणत्याही घरी येऊ शकत होते ना, पण तया कुळा ते कुळ पाहिजे ज्या कुळात या सगळ्या बाबी जपल्या जातात, सांभाळल्या जातात. महाराज म्हणतात त्या कुळाचा हा विचार आहे, किती आयुष्य पाहिजे त्या कुळ, अकल्प कल्पच्या कल्प ते कुळ टिकून राहिलं पाहिजे. का? कितीतरी अशी शेकडो घराणी आहेत महाराज, आज प्रभावी आहेत तर उद्या उद्ध्वस्त आहे, परवा तर अस्तित्वही नाही. तुकोबारायांचं घराणं विश्वंभर बाबांपासून चालत आलेलं आहे, का टिकलं ते? हरीचे दास होते म्हणून. मी तर सोपं बोलू का, नामदेवरायांनी जे मागणं मागितलं ना, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, ते पांडुरंगाने त्यांना दिलं. कुठं? जे नामदेवरायांनी मागितलं ते तुकोबारायांच्या जीवनात दिसलं. माझ्या वडिलांची विरासी गाते, माझ्या वडिलांची विरासी गाते, माझ्या वडिलांची विरासी गाते.
माझ्या वडिलांची मीरा सिगा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा तो त्यासाठीच जन्माला आलेला आहे तो त्यासाठीच जन्माला आलेला आहे मला फक्त भजन करायचे आपण फडकऱ्यांच्या परंपरा पाहतो महाराज 400 वर्षे झाली त्या लोकांच्या सेवा तुटलेल्या नाहीत संप्रदायाबद्दल तुमच्या व्हॉट्सअपवर किती माहिती खरी येते खोटी येते तुम्ही त्याची शहानिशा करत नाही तुम्ही पंढरपुरात 10 दिवस राहून पहा त्यांचे फडकऱ्यांचे जे नियम आहेत दशमी एकादशी द्वादशी कीर्तन ती मुलं वकील झाली आहेत कोण प्रोफेसर कोण इंजिनियर कोण डॉक्टर परंतु परंपरेचा तो नियम मग ते धोतर घालणार फेटा घालणार आणि स्वाभिमानानं त्या परंपरा जतन करणार विठ्ठला फक्त आपल्या मेंदूत लकवा मारलाय कशामुळं आपल्याला फक्त थोडं कुठं आलं ना पाकिट घेतात अरे पाकिट घेतात म्हणजे धर्म प्रचारकाला सांभाळणं तुमची जबाबदारी आहे कुठल्या मशिदीचा मौलवी जॉब करतो का विठ्ठला बरोबर घुसखोर त्याच वेळेला आली तिला घुस का म्हणतात त्याचं हे उत्तम कारण आहे विठ्ठला धोका वाटला म्हणून तर तुमची दहीसरची बंद ठेवावी लागली विठ्ठला मी काय नुसतं अभंग सोडवणारा महाराज दे काही आलं ती सोडवतो विठ्ठला ती माझी जबाबदारी आहे आणि मी दोन्ही बाजू सांगतो बरं कीर्तनकारांनी पाकिट फोडून बघू नये का तू देवाचा माणूस आहे ना कुठे या माणसांपुढे हात पसरतो आणि माणसांची जबाबदारी आहे तो आलेला माणूस देवाचा आहे विठ्ठला दोन्ही बाजू कशाला चर्चा करताय तुमचा मुलगा चायनीज खायला गेला तुम्ही डिस्कस करता का लोकांमध्ये गुजराती माणसं किती दक्षिणा दिली ती कान धरून सुद्धा सांगत नाहीत ते म्हणतात ते व्यक्त केलं तर आमचं पुण्य नष्ट होईल ही भावना आपल्यात कधी उतरायची पण जे देत नाही त्यांना फार उत्तापती विठ्ठला बरं देणारे इतकं देतात आम्ही प्रकल्प करायला घेतला त्या खारेगावच्या विजय भाऊनी 25 कोटी रुपयाची जागा दिली लिहून 15 दिवसात नावावर 25 कोटी आता बोंबला बघू पाकिटवाले विठ्ठला खरं म्हणायचं काय की ती कुळ त्या भजनासाठीच जन्माला आलेली आहेत आमच्या रामदास बुवांची परंपरा भानुदासजी चालवत आहेत त्यांच्या पुढच्या पिढ्या हे भजनातच राहतील प्रत्येक वारकऱ्याची ही जबाबदारी आहे आपल्या पोरांना असतील नसतील तेवढ्यांना माळा घालून घ्या हो विठ्ठला काय कॉन्फिडन्स लेस असतात काही माणसं त्याला विचारलं का रे का नाही नको लगेच नको मग तू लेट झालास त्याचं काय तू लेट बाप बीएमसीत असला तर पोराला म्हणतो का लाव दे लगेच नको तो माझी व्हीआरएस लिहून घ्या याला झ्या त्याच्या जागेवर मग तुला जॉब चांगला वाटल्यावर तू तुझ्या पोराला कसा लावतो मग माळ घातली तो का फसलास का तू एकदम पोरांच्या बोलू पोरींच्या नको का तुम्ही मग लग्न जमाच्या टायमाला म्हणजे मग ज्यांनी घातले त्यांची जमली नाही का एकाला म्हटलं ते माझ्यावर सोपव मी बघतो काय करायचं ते विठ्ठला सगळं करणारी कुळ आहे बिल्डरचा मुलगा बिल्डर होतोच ना डॉक्टरचा डॉक्टर होतो ना मग आम्हाला ह्या परंपरा प्रवाहित संवाहित केल्या पाहिजेत आणि तुम्हाला सांगतो ज्या ज्या कुळात भजन चालतं त्या त्या कुळाच्या रक्षणाची जबाबदारी भगवंताने घेतलेली आहे हो नमे भक्त प्रणश्यती जो भजन करतो त्याची एकट्याचीच काळजी घेतो का देव त्याच्या घराशी दाराशी निगडीत असलेले सगळे उदाहरण देऊ सुखोबाची बहीण झाला शारंगर किती काळजी घेतो तो त्या
त्या कुळाची. चोखोबाराय बहिणीला आणायला गेले आणि भजनात पोहोचले. महाराज त्यांच्या पत्नीचं बाळन पण श्रीहरीने केलंय, याच्यापेक्षा सामान्यातलं सामान्य काम कोणतं? गावातली ढोरं मेली तर चोखोबारायांना ती गावाबाहेर ओढूत न्यावी लागायची ना. मग दोन दोर जर बांधले तर एक दोर चोखोबाराय धरायचे आणि दुसरा दोर पांडुरंग धरायचा आहे. लक्षात घ्या, चोखा मेळ्या संगे ढोरे ओढी विठाला. मग देव इतकी काळजी घेतो. नामदेवराय म्हणतात त्या कुळाला दीर्घ आयुर आरोग्य लाभो, तो वंश खुंटता कामा नाही, तो वंश थांबता कामा नाही. कोणाचा? माझिया सकळा हरीच्या दासा. हरीच्या दासाचा वंश कोणता कामाने? त्याला संरक्षण पाहिजे, त्याची काळजी पाहिजे, तो तेच काम करत राहिला पाहिजे. जरा सोपं बोलू, आपल्याला जर दोन मुलं असतील आणि त्यातलं एक मूल जर भजन मार्गी असेल तर दुसऱ्या मुलाला सांगावं काय, तुझा दादा भजनासाठी समर्पित आहे, तुझा दादा कीर्तनासाठी समर्पित आहे ना. तू कमावताना तुझ्या पुरतच नाही कमावायचं, तुझा दादाही जेवला पाहिजे एवढंही कमावण्याची जबाबदारी तुझ्यावर आहे. माझा मुलगा जर कीर्तन प्रांतात उतरत असेल तर त्याला मरेपर्यंत जेवण मिळेल एवढं मी बाप म्हणून आत्ताच त्याच्यासाठी कमवून ठेवलं पाहिजे, म्हणजे समाजाला एक निवांत प्रचारक मिळेल. विठाला. मी फार वेळ वाणी ब्राह्मणांमध्ये राहिलोय, त्याच्यामुळं त्यांच्या ज्या जगण्याच्या पद्धती आहेत त्या अशा आहेत. त्यांच्याकडे जर एक जण धर्म प्रचाराला लागला तर दुसरा भाऊ त्याची समग्र जबाबदारी सांभाळतो. आपल्या डोंबिवलीला ऑर्थोवेद नावाचं हॉस्पिटल आहे. डोंबिवलीतलं पहिलं आयुर्वेदाचं रुग्णालय, तोपर्यंत सगळे क्लिनिक होते. मी त्यांच्याकडे ट्रीट घेत असतो. पंचकर्म केल्यानंतर मी त्यांना एक दिवशी पैसे द्यायला लागलो. म्हटलं हे बिल घ्या. ते म्हणाले महाराज मी नाही घेऊ शकत. म्हटलं असं कसं? एखादी गोळी दिली मी त्याचं घेतलं ठीक आहे, पण तुम्ही एवढं ट्रीट केलंय ना, घ्या ना हे. त्या डॉक्टरांनी जे उत्तर दिलं ना, माझा देवावरचा विश्वास दसपट वाढला. ती व्यक्ती म्हणाली महाराज आम्ही तुमच्याकडून पैसे नाही घेऊ शकत, कारण आम्ही ज्या शरीराला ट्रीटमेंट करतो ना ते शरीर तुमचं नाही, ते शरीर देवाच्या कामाचं आहे, त्यामुळे देवाचे पैसे आम्ही कसे घेऊ. विठाला. डॉक्टर मंगेश देशपांडे त्या माणसाचं नाव आहे. मला काय म्हणायचंय, आमच्या समग्र परिवाराच्या कोणत्याच रुग्णालयीन सेवेला गेली 10 वर्षे झाली, एक रुपयाही आम्ही बिल भरलेलं नाही, आणि ते सगळेच्या सगळे डॉक्टर ब्राह्मण आहेत. विठाला. इतक्या उंचीनं ते पाहतात आणि इथं आम्हाला हा टोलवाला सोडे ना. विठाला. मला म्हणायचं काय, जो त्याला समर्पित आहे ना, तुमच्या परिसरातले कीर्तनकार असतील ना त्यांना सांगा चला ना, मी पैसे नाही देत, आमच्याकडे नाही पैसे, काय देवाचं काम करायचंय, माझ्याकडे 2 तास आहे, चला आपण कार्य करूया. ती कुळं राखली पाहिजेत, त्यांचं संरक्षण झालं पाहिजे. पण काव दीर्घ काळ पर्यंत आयुष्य पाहिजे त्या कुळाला, एवढंच मागणं आहे का? महाराज म्हणतात नाही, तेवढ्या आयुष्यात काही गडबड नाही झाली पाहिजे. दुसरं चरण, कल्पनेची बाधा नव कौन Oh,
कशामुळे दुःखी होतात काय कारण महाराज म्हणतात कल्पनेची बाधा होऊ नये असू दे बोलू नका बोलू नका कल्पनेची बाधा म्हणजे काय मुळात बाधा निर्माण करते ना तिला कल्पना असं म्हणतात म्हणजे कल्पनेचा विचार काय महाराज म्हणतात कल्पना विद्या तिने झाला जीव कल्पना विद्या तिने झाला जीव कल्पना
झालो पार नाथांचा हरी पाठ आहे कल्पना अविद्या तेने झाला जीव मायोपादी शिव बोली जेती असं आहे कल्पनेची बाधा नको का कल्पनेने शिवाला जीव व्हावं लागतं कल्पना म्हणजे मनाने निर्माण केलेला गुंता महाराज म्हणतात तसं विचार करा की मनाला अस्तित्व काय वाया मन हे नाव हे कल्पनाची सावेव मनाला स्वतंत्र अस्तित्व नाही कल्पनांचं गुंडाळ म्हणजे मन एकच उदाहरण सांगतो थांबतो आवर्त घेतो एमएससीबी वाल्यांनी काम करायला घेतलं ते तसं कायम करतच असतात तुम्ही टॉरंट वाले नाही ना झाले टॉरंट वाले हा भाग्य आहे तुमचे विठ्ठला असू द्या पैसे वाले आहेत तुम्ही स्वस्त वीज महाग घेता येते तुम्हाला असू द्या अनेकांच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे विठ्ठला ते एमएससीबी वाले जेव्हा काम करायला घेतात ना चालू चालू मध्ये काम चालू असतात तेव्हा त्यांनी बरेच असे बंडल आणून टाकले वायरीचे ते जे सुपरिटेंडेंट होते ना ते एक दिवस आले म्हणे 10 बंडल आणले होते कुठे आहेत ते कामगारांनी सांगितलं हो काम फिट झालं ओके झालं बंडल फिट करून झाले असं पण मला बंडल पाहिजेत त्यांनी त्या ताणलेल्या वायरी दाखवल्या हे बघा हे म्हणजे सुपरिटेंडंटने विचारले की गठ्ठे कुठे आहेत कामगारांनी उपरणे दाखवले ते म्हणले उपरणे नव्हते आणले आणले होते काय गठ्ठे मला गठ्ठेच पाहिजेत आता सगळे उपरणे वाटल्यावर गठ्ठा राहील का राहिला का एमएससीबीतून आपण कीर्तनात येऊ ना विठ्ठला शेवटी त्या कामगाराने सांगितलं साहेब तुम्हाला साहेब कोणी बनवलं ते म्हणले का अहो गठ्ठ्याला स्वतंत्र अस्तित्व नसतं हे सगळे उपरणे एकत्र बांधले ना बोसका माहितीये ना बोसका हा मग उगा जेवढा वेळ डॉस्का चालवत बसतो ते सगळ्या साड्या टाकतात पूर्वी ते घर साफ करायचं असल्यावर फार आनंद असायचा मग ते सगळ्या साड्या काढायच्या आणि मग त्या बांधायच्या परत कशात त्यातलीच एक साडी काढायची बाकीच्या सगळ्या आत आणि साड्यांनीच साडी बांधली जायची मग ते सगळं परत ओके केल्यानंतर त्यांनी येऊन विचारलं बोसका कुठे आहे ते वाळत घातलेले साड्या दाखवल्या धुवायला घेऊन गेलत्या ना नाही एकीने हे टोक धरायचं तुम्ही फटाक फटाक चाललेलं ते सगळ्या वाळत घातलेल्या गोधड्या दाखवल्या म्हणे अगं बोसका कुठे या साड्या काय दाखवते तिने सांगितलं बोसक्याला स्वतंत्र अस्तित्व नाही अनेक साड्या एकत्र गुंडाळून ठेवल्या की त्याला म्हणतात बोसका तस एक कल्पना दुसरी एक कल्पना तिसरी एक कल्पना अशा कल्पनांचं बोसक म्हणजे मन मनाला अस्तित्व नाही महाराज म्हणतात त्या विचारांची बाधा होऊ नये कोणत्या विचारांची बाधा कोणत्या जो विचार आम्हाला देवापासून दूर नेतो तो विचार बाधक समजावा विठ्ठला देवाकडे आणतो तो साधक आणि देवापासून दूर नेतो तो बाधक बायको भजनाला नेणारी असावी का भजनातून नेणारी असावी विठ्ठला तिने घरात म्हटलं पाहिजे बस झालं चला कुठं म्हटलं पाहिजे तिने घरात म्हटलं पाहिजे काय म्हटलं पाहिजे बस झालं चला कुठं दत्त मंदिर बरोबर ना तिने दत्त मंदिरात नाही म्हटलं पाहिजे बस झालं चला म्हणून मी म्हटलं भजनाला नेणारी पाहिजे भजनातून नेणारी नको तसा एखादा विचार मनात येतो आणि आम्ही देवापासून दूर जातो ती नको कारण तसं झालं ही संत मंडळी सुखी राहणार नाही पण का हो आणखी काय म्हणायचं महाराज म्हणतात अहंकाराचा वारा झाला गो राजसा कदाचित देव तुम्हाला एखादं मोठे पण देऊन पण पाहतो देव लिटमस टेस्ट करतच असतो आपल्यावर कधी पायी चालवून पाहतो याला वाईट वाटतं का कधी रोल्स रॉईस मध्ये पण फिरवतो याच्या डोक्यात हवा जाते का सगळं पाहत असतो तो
कधी गौरव करतो कधी कधी ओव्या कधी शिव्या सगळंच ऐकावं लागतं देव तपासत असतो की याच्यावर काय परिणाम करतं याचं समाधान बिघडतं का नाही बिघडत ते पाहून आपण तसं कधी वैभव मिळालं तर त्याचा अहंकार व्हायला नको माझ्या विष्णुदासा भाविकासी पण महाराज तुम्ही हे सगळं हरीच्या दासासाठी मागितलंय विष्णूच्या दासासाठी मागितलंय पण ज्याचं कल्याण चिंतिता तो विष्णुदास म्हणजे त्याची ओळख काय त्याच्या ओळखी सकट मागितलेला आशीर्वाद शेवट नाम म्हणे तया सावे कल्याण नाम म्हणे तया सावे कल्याण नाम म्हणे तया सावे कल्याण नाम म्हणे तया सावे ज्या मुखने दान पांडुरंग ज्या मुखने दान ज्या मुखी निधान पांडुरंग ज्याच्या मुखात पांडुरंगाचं नाम आहे तो हरीचा दास अशा हरीच्या दासाच्या कुळाला अकल्प आयुष्य मिळावं असा जो नाम घेतो तो विष्णूचा दास त्याला अहंकाराचा वारा नसू दे लागू दे असं नाम घेणारी जी संत मंडळी कल्पनेची बाधा न होता ती संत मंडळी सुखी असो आणि असं नाम ज्यांच्या मुखात आहे नामदेव महाराज म्हणतात देवा त्यांचं कल्याण होवो कल्याण फाट्याला त्याचे आहेत कल्याणाला फाटा मिळता कामा नाही तेव्हा आमच्या गोड लाडक्या वैष्णवचा हा वाढदिवस संपन्न होताना भगवंताने त्याला खूप खूप आयुर आरोग्य शांती संपत्ती आणि दैवी गुणांयुक्त या परिवाराला धर्मसेवेचं जणू वेळच आहे थोडस व्यवस्थित करा ते घाईने नका एखादा टिपवाय आणा छान करा असं असं हा असं उलट नको तेव्हा बोलू नको भगवंताने या परिवारावर अशीच कृपा ठेवावी म्हणजे प्रवीण भाऊचं धर्म कार्यातलं योगदान मोठं आहे कारण सध्या ज्या समस्या उभ्या राहतात लव जिहाद लँड जिहाद पासून ज्या ज्या काही सगळ्या अडचणी आहेत त्या कामांच्या बाबतीत
लक्ष घालणारा धर्माच्या संवेदनेच्या बाबतीत जागृत असणारा हा परिवार हे समग्र गाव तेव्हा या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या भेटीचा दर्शनाचा योग आला. 27 डिसेंबर पासून होणाऱ्या आपल्या आश्रमावरच्या ज्ञानेश्वरी संगीत पारायण आणि कृष्णकथेचं निमंत्रण पुन्हा एकदा आपल्याला देतो. जे येऊन राहतील त्यांच्या निवासाची व्यवस्था पूर्णपणे जय्यत झालेली आहे. आपण सर्वांनी या 6 दिवसाच्या कार्यक्रमाचा 27 डिसेंबर ते 1 जानेवारी आपण सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती करतो आणि सेवेला थांबवतो. कारण 8:30 कीर्तन घनसोलीत करायचं आहे. विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय विठ्ठल जगद्गुरु संत तुकाराम सद्गुरु श्री वामन बाबा सद्गुरु श्री सावराम बाबा महाराज गुरु रामदास बाबा महाराज वासुदेवजी महाराज दिकेदास बाबा महाराज बोलो रे सर्व संतांची गुरुदेव दत्त मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या श्री संतांच्या माता चरणावरी साष्टांग करी दंडवत श्री पंढरीशे पांडुरंगाच्या निस्सीम कृपेने वैष्णव प्रवीण पावशे यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांच्या राहत्या घरी श्री सत्यनारायणची महापूजा प्रवीण काना पावशे आणि पावशे परिवार यांच्या वतीने जी सत्यनारायणची महापूजा नियोजित वेळेप्रमाणे दरवर्षाप्रमाणे होत असतो. कारण गणपती उत्सव त्यांच्या घरात असतो, नेहमीप्रमाणे कीर्तन होत असतात. परंतु गणपतीचा मौसम असल्यामुळे कीर्तनाची सेवा रद्द झाली. परंतु त्यांनी औचित मुलाच्या वाढदिवसानिमित्ताने जी कीर्तनरूपी सेवा महाराज बोलून गेले की वाढदिवसामध्ये कीर्तन अशी सेवा ज्यांनी महाराजांनी ते येऊन जी कीर्तनरूपी वाक्पुष्प सेवा समर्पित केली. काय द्यावे त्यासे वावे उतराय ठेविता पाय जीव थोडा कैसी आगलिक दैवाची जे गंगा ओरडे अमृताची होका जपतपे श्रुती असे फळा आली. या न्यायाने आज ज्यांची कीर्तनरूपी सेवा झाली ते हरिभक्त परायण आपल्या भागातील नामवंत कीर्तनकार जे वयाने लहान पण तपाने मोठे सामर्थ्य आणि गाढ अभ्यासक आणि ज्ञानाने तपवृद्ध असणारे आपले भागवताचार्य जगन्नाथजी महाराज पाटील आसनगाव इथे येऊन जी कीर्तनरूपी सेवा केली तरी त्यांच्या पावशे परिवाराच्या वतीने महाराजांचा सन्मान होत आहे, तो महाराजांनी स्वीकारायचा आहे. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री त्यांना पांडुरंगाची प्रतिमा म्हणून एक सदिच्छा भेट पावशे परिवाराने दिलेली आहे ती सुद्धा तसेच मुलाला घेऊन याचे लगेच या लवकर या परिवार या तुम्ही सर्व परिवार या पावशे परिवार आपण सर्वांनी यायचं आहे. 2 मिनिटं थांबा भोजनाची व्यवस्था आपल्या पलीकडे घरामध्ये येईल. 5 मिनिटं थांबा मुलाचा वाढदिवस साजरा होऊ द्या. आपण आता 5 मिनिटं फक्त वेळ घेणार आहोत. महाराजांना पण जायचं आहे पुढे. Thank you.
ترجمة